आणखी कोणाच्या मुलाचा बळी डॉक्टरांच्या माध्यमातून जाऊ नये अशी त्यांनी एक रास्त अपेक्षा व्यक्त केलेली आहे. बघा, वडिलांची भावना आणि जी काही स्टेटमेंट तिने दिलंय, कारण ते स्वतः तिकडे होते. नेमकं ऑपरेशन कोणी केलं, नेमकी सर्जरी कोणी केली, घाई गडबडीने कोल्हापूरला का पाठवलं गेलं, ॲम्ब्युलन्सची कशी तयारी केली गेली, ती कोल्हापूर जाईपर्यंत 70% तिला डॅमेज झालेलं ऑलरेडी आणि 30%ची ट्रीटमेंट करण्यासाठी ती कोल्हापूरला गेलेली. हे सगळं जो अनुभव तिच्या वडिलांनी सांगितलंय ना, त्या माध्यमातूनच पुढे चौकशी करण्यासाठी आग्रह मी यंत्रणेला करणार आहे. कारण का बाकी सगळे तर तिथे नव्हते, वडील नातेवाईकच तिथे होते आणि जे काय वडिलांना सांगितलं जात होतं ते त्याप्रमाणे वागत होते. म्हणून तुम्ही बोलतो डॉक्टर हे देवाप्रमाणे असतात. त्या क्षणामध्ये ते देवाच्या रूपाने आलेले डॉक्टर ते जे बोलतात आपण करायला तयार असतो, पण त्याचा अगर गैरफायदा घेतला जात असेल तर ह्या बाबतीमध्ये शासन नक्की होणार. कारण का शेवटी कोणाचे तरी जीव गेलेला आहे ते. जे राजकारण किंवा कोणाची बदनामी करणं, कोणाच्या विरुद्ध षडयंत्र करणं हा नंतरची गोष्ट आहे. त्यांची मुलगी परत येणार आहे का, आणि मग त्यांनी कोणी निष्काळजीपणा केला, का निर्णय घेतला गेला, का तिला कोल्हापूरला पाठवण्यात आलं, आणि त्याच्या मागचं काय तिच्या मागचे काय कारण आहेत. बघा, त्याही डॉक्टरांवर कोण अन्याय करणार नाही, पण चूक झाली आहे नाही, ते चूक झालीच आहे. मग त्यावर काय करायचं असेल तुम्ही टप्प्याटप्प्याने पाहाल. साहेब, डॉक्टर नागवेकरांचा दवाखाना फोडण्यापूर्वी तेथील महिला डॉक्टरांनी चप्पल भिरकावलं, त्यामुळे जमाव भडकलेला होता आणि त्यामुळे ही घटना आणखी वाढली. दखल आमच्या पोलीस यंत्रणेने घेतली. शेवटी चौकशी सुरू आहे. चौकशीमध्ये हे सगळे व्हिडिओ तपासले जातील. जेव्हा जमावातून बोलत होता, ठीक आहे, उद्रेक झाला म्हणजे चर्चा करत होता, मग चप्पल फिरकवण्याची काय गरज, चप्पल दाखवण्याची काय गरज, या सगळ्या गोष्टी चौकशी होणार ना. शेवटी कायद्याचं काम करणारच आहे. कोणी याच्यातून सुटणार नाहीये. कोण गरीब आहे म्हणून त्यांना पाहिजे तसं वागवाल असं कुठल्याच चौकटीत राहिलेलं नाही, ठेवलेलं नाहीये. म्हणून त्यांच्या घरातली मुलगी गेलेली आहे, माझी ही नैतिक जबाबदारी आहे ना न्याय देणं, आणि म्हणून त्या दृष्टिकोनातून पावलं उचलले जातील. तर या माध्यमातून खाजगी हॉस्पिटलमध्ये दरपत्रक पेशंट तपासणी ओपीडीची असतील म्हणा किंवा आयपीडीच्या सर्व ट्रीटमेंटचे जे कुठल्याही हॉस्पिटलमध्ये दिसून येत नाही. पालकमंत्री म्हणून आपण अशा प्रकारचं काही बॉम्बे नर्सिंग ऍक्ट आहे, त्या ऍक्टच्या प्रमाणे प्रत्येक प्रायव्हेट डॉक्टरनी आपल्या आपल्या पद्धतीने तिथे दराचे डिस्प्ले करायचं असतं. जेव्हा ती कमिटी येते तेव्हा ते फोटो काढण्यापुरते काही, सगळे नाही, फोटो काढण्यापुरते काही डिस्प्ले करतात आणि मग ते गेल्यानंतर परत तो बोर्ड गायब होऊन जातो. आता एका ट्रीटमेंटला एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये अगर कोण दर आकारत असेल तर सगळ्या बाबतीचे कायदे आहेत आपल्या देशात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तयार केलेल्या संविधानाच्या अंतर्गत कायदे आहेत. बॉम्बे नर्सिंग ऍक्ट सारखा एक इफेक्टिव्ह कायदा आहे आणि त्यावर निश्चित अभ्यास करून ह्या सगळ्या गोष्टी ची आचारसंहिता कशी लावायची त्या दृष्टिकोनात पावलं उचलू ना आपण. तर पुढील तपासामध्ये त्यांच्याकडून असं म्हटलं त्यावेळी ते निवेदन दिलं होतं डॉक्टरांच्या संघटनेकडनं की पोलिसांनी आपल्या सोयीनुसार कलम लावलेले आहेत, खंडणीचा त्यांनी गुन्हा दाखल केला नाही असं त्यांचं म्हणणं होतं आणि तशी त्यांची मागणी आहे. खंडणी कोणाकडून मागितली, माझा मुद्दाच तोच आहे. कारण तेव्हा मी सगळ्यांच्या संपर्कात होतो. मग माझं पण नाव टाका ना खंडणीच्या गुन्ह्यामध्ये. तुम्ही मी तर फोनवर होतो. मी संजय देसाई, संतोष कानडे आणि तिथे एक पत्रकार पण उपस्थित होते, त्या कॅबिन मध्ये डॉक्टर साहेबांना. मग खंडणी कोणी मागितली, मग मी केलेली मदत ती खंडणीची मदत होती का, याचं उत्तर मिळाले पाहिजे ना. माझं एवढंच म्हणणं आहे की वातावरण कोणीही चिघळू नये, काही गरज नाही. सावंतवाडीचा कोणतरी उठतो आणि पत्रकार परिषदेमध्ये काहीतरी बोलतो, खंडणी म्हणजे काय. हे आमचे फार साधे लोक आहेत आमच्या कासर्डे या भागातले. हे लोकांना खंडणी आणि हा विषय हे लोकांना मागायची गरज नाही. हे दिवस रात्र मेहनत करून आपलं पोट भरणारे लोक आहेत, अतिशय प्रेम करणारे लोक आहेत. तेवढे ह्यांच्याच जोरावर आपण मोठे होतोय ना. आम्ही राजकारणी होतोय, कोण डॉक्टर बनताय, कोण उद्योजक, हे लोक ह्यांच्याच आशीर्वादामुळे आहे. मग खंडणीचा विषय येतो कुठे. मी त्याचा स्वतः विटनेस आहे. कोणाला बोलायचं माझ्यासमोर बोलून दाखवावं ना. मी आहे पोलिसांच्या बरोबर, मी सांगतो काय असेल खंडणीचा काय अर्थ असतो. तो गरीब कुटुंब आहे, त्यांना मदत करा हे सांगणं म्हणजे खंडणी नाही.